नमस्कार मित्रांनो, NK ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून 27/4/2021 या दिवशी एक परिपत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे। त्या परिपत्रकाच्या संदर्भातलीच माहिती आपण या ठिकाणी अभ्यासत आहोत। पहा मित्रांनो, विभागीय सचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ व सर्व विभागीय मंडळांसाठी हे परिपत्रक आहे। परिपत्रकाचा विषय पाहूयात। परिपत्रकाचा विषय पहा, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वी सन 2021 नियमित पुनर्परीक्षार्थी तुरळक विषय व श्रेणी सुधार योजनेअंतर्गत प्रविष्ट होणाऱ्या तसेच ITI औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणारे विद्यार्थी असू द्यात किंवा खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची म्हणजे 17 नंबरच्या विद्यार्थ्यांची अतिविशेष अतिविलंब शुल्काने परीक्षेची आवेदनपत्रे स्वीकारण्याच्या तारखांबाबत हे पत्र देण्यात आलेले आहे। म्हणजे मित्रांनो, जे विद्यार्थ्यांनी नियमित असू द्यात किंवा पुनर्परीक्षार्थी असू द्यात, तुरळक म्हणजे काही विषयांमध्ये फेल झालेत आणि त्या विषयांची परीक्षा द्यायची असे काही विषय असू द्यात, म्हणजे रिपीटर विद्यार्थी, श्रेणी सुधार सगळे विषय घेऊन श्रेणी सुधारण्यासाठी बसलेले विद्यार्थी असतील तर यासारखे जे विद्यार्थी ॲडमिशन घेऊन या वर्षीची परीक्षा देणार होते पण काही कारणास्तव जर अशा विद्यार्थ्यांचे बोर्डाचे फॉर्म भरणे बाकी असतील, भरू शकले नसतील, भरायचे राहिलेले असतील तर अशा विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षेची आवेदनपत्रे म्हणजेच परीक्षेचे फॉर्म स्वीकारण्याच्या तारखांच्या संदर्भात हे पत्र आलेलं आहे। पाहूयात काय दिले आणखी या पत्रामध्ये। उपरोक्त संदर्भीय विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की मंडळ विनिमय 1977 नियम क्रमांक 46 सन 2021 मध्ये होणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजे इयत्ता 12वी परीक्षेस नियमित पुनर्परीक्षार्थी तुरळक विषय व श्रेणी सुधार योजनेअंतर्गत प्रविष्ट होणाऱ्या तसेच ITI औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणारे विद्यार्थी व खाजगीरित्या प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची अतिविशेष अतिविलंब शुल्कासह ऑनलाईन परीक्षेची आवेदनपत्रे स्वीकारण्याची मुदत दिनांक 4/4/2021 रोजी संपलेली आहे। दिनांक 4/4 नंतर ऐनवेळेस प्राप्त होणाऱ्या आवेदनपत्रांसाठी प्राप्त दिनांकांपर्यंत अतिविशेष अतिविलंब शुल्क 200 रुपये प्रतिदिन आकारण्यात यावे व त्यांची मंजुरी सबळ कागदपत्रांसह प्रस्ताव पाठवून दिनांक 22/4/2021 पूर्वी मान्यता घेण्यात यावी असे संदर्भी पत्राने कळवलेले आहे। म्हणजे 22/4 पर्यंत विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते, परंतु कोविड-19 विषाणूचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता शासन आदेशानुसार उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता 12वीची परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे। त्यामुळे यावर्षी निर्धारित केलेल्या दिनांकानंतर म्हणजेच 23/4/2021 पासून परीक्षा सुरू होण्याच्या आदल्या दिवसापर्यंत विद्यार्थ्यांची अतिविशेष अतिविलंब शुल्काने आवेदनपत्रे प्राप्त होण्याची शक्यता आहे। तरी सदर आवेदनपत्रे 22/4/2021 अखेरपर्यंत होणाऱ्या अतिविशेष अतिविलंब शुल्काच्या रकमेप्रमाणेच म्हणजेच प्रति विद्यार्थी 8,250 इतके अतिरिक्त शुल्क आकारून संदर्भीय पत्रामधील सूचनेप्रमाणे आवश्यक त्या कागदपत्रांसह स्वीकारण्यात यावीत। कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी। म्हणजेच मित्रांनो, पत्र आलेलं आहे 27/4 तारखेला आणि त्यांनी सांगितले की कोविडच्या कारणामुळे परीक्षा पुढे ढकलण्यात आलेली आहे। 23/4 रोजी परीक्षा सुरू होणार होती। त्या दिवसापर्यंत जर काही विद्यार्थी परीक्षेसाठी बसणार होते ते जर आले असतील तर त्यांची जे फॉर्म आहेत ते परीक्षेच्या आदल्या दिवसापर्यंत अतिविशेष जे शुल्क वापरलं जातं त्या शुल्काचा विचार करून तशा पद्धतीचे 8,250 रुपये इतके काहीतरी अतिविलंब शुल्क आहेत। तर ते शुल्क आणि हे जे फॉर्म आहेत ते त्या तारखांपर्यंत जर आले असतील तर ते घेऊन परीक्षेचे ते फॉर्म
बोर्डाकडे पाठवायचे आहेत आणि त्या परीक्षांना विद्यार्थ्यांना प्रविष्ट होण्यासाठी संधी द्यायची आहे. कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही अशा पद्धतीच्या हे पत्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी बोर्डाकडून एक परिपत्रक आपल्याला हे पाहायला मिळालं आणि अजूनही बोर्ड म्हणतं आहे की परीक्षेचे फॉर्म तुम्ही जे भरायचे बाकी होते त्यांनी 22 तारखेपर्यंत भरले असतील तर त्यांचे फॉर्म आम्हाला पाठवून द्यावेत आणि त्याची काही सबळ कारणं असतील त्या कारणांसोबत ते पाठवून द्यायचं आहे. तर तुम्हाला ह्या परीक्षेचे फॉर्म अजून 22 तारखेपर्यंत भरता येत होते. तुम्ही जर याचा फायदा घेतला असेल तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचे फॉर्म बाकी असेल त्यांना हे खूप महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय म्हणता येईल की जो त्यांना उपयोगी पडला असता. जे विद्यार्थी भरू शकले नाही त्यांना हे चान्स होता. अशा पद्धतीने मित्रांनो हे परिपत्रक आलेलं आहे आणि ह्या परिपत्रकाचाही विचार केला तर बोर्ड परीक्षा घेण्याच्या मानसिकतेत दिसून येत आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे बरेचशा विद्यार्थ्यांनी परीक्षा पुढं ढकललेली आहे. याचा विचार करून अभ्यास करणं बंद केलं असेल तर विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो, मी पाठीमागेही एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की जोपर्यंत आपला परीक्षा आणि त्याचा रिझल्ट कन्फर्म होत नाही तोपर्यंत परीक्षा संपलेल्या आहे असं गृहीत धरू नका. थोडा का होईना दिवसातून आपण अभ्यास चालू ठेवणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून अचानक जर परीक्षा घेण्याची वेळ आली तर त्याचा लोड किंवा त्याचं टेन्शन आपल्यावरती येणार नाही. आणि आपण अभ्यास करत असेल तर परीक्षा केव्हाही घेण्यात आली, कोणत्याही माध्यमातून घेण्यात आली तर सहज आपण ते परीक्षा देऊ शकतो. म्हणून मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की अभ्यास थांबवू नका, कुठंतरी रिलॅक्स होऊ नका. थोडंसं आपला अभ्यास आहे तो चालू ठेवा आणि व्यवस्थित हा अभ्यास करून परीक्षा देऊन आपले मार्क चांगल्या पद्धतीने मिळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर महत्त्वाच्या माहित्यांसोबत. तोपर्यंत नमस्कार. त्यामुळे यावर्षी निर्धारित केलेल्या दिनांकानंतर म्हणजेच 23/4/2021 पासून परीक्षा सुरू होण्याच्या आदल्या दिवसापर्यंत विद्यार्थ्यांची अतिविलंब शुल्काने आवेदनपत्रे प्राप्त होण्याची शक्यता आहे. तरी सदर आवेदनपत्रे 22/4/2021 अखेरपर्यंत होणाऱ्या अतिविलंब शुल्काच्या रकमेप्रमाणेच म्हणजेच प्रति विद्यार्थी 8,250 इतके अतिरिक्त शुल्क आकारून संदर्भीय पत्रामधील सूचनेप्रमाणे आवश्यक त्या कागदपत्रांसह स्वीकारण्यात यावेत. कोणताही विद्यार्थी परीक्षेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी.